अरे वाह, नजर लागणार. नजर नाही लागे. नजर लागणारच कोणाची, आपलीच माणसं आहे सर्व. बाजीत लागेल. साडीवर बरोबर होत नाही. शाबास. घाल घाल. नाही देखो सब लोग ने खाने लिया, देखो लेकिन काजल ने खाने नहीं लिया. थांबली मी का रे? तुमच्यासाठी. हो, कसं झालं हो आई? मस्त. कसे टेस्ट झाले? व्हेरी नाईस. बघा आज आई बोलला, व्हेरी टेस्टी. आज आई बोलला, आज सासूमा वगैरे नाही. आज आजोबा नाही. तुम्हाला काय आवडतं? आई बोललं आवडतं का सासूमा बोललेलं आवडतं? आई आई ना. तुम्ही नूडल नाही घेतले? काजल चल टेस्ट करून दाखव आता. आता मी आलो ना, चल कर टेस्ट. हे आमचे काका, हे तुमची शुभांगी गिर मॅडम. या जेवायला. मम्मीला 2 आज महिने आपल्याकडे स्पेशल पप्पूनी बनवलाय. नाही तर मग आज हां. कसं झालं काजल? मस्त खरं सांग. छान आहे, खरंच टेस्टी आहे. चला जेवा जेवा. $74. या एक हप्त्यात वाढला. ज्यापासून काजलला भेटलो ना 2 किलो वाढले. खातोच तसा आहे, रगडतो. ठीक आहे. किती? 74 हाफ. चला आता काजल लवकर राहूया, बघूया. शादी से पहला वजन. 52.65. तुम्ही करता? परत एकदा मेजर कर. थांब 1 मिनिट थांब. त्याला काय 54 होतं ना? 4 होतं. तिचं 54 होतं. 54 होतं. लास्ट टाइम चेक केलेलं होतं. आता किती आहे? 52. 52.65. 52.65 लक्षात ठेव. थांबा एक पायाचा. एक पायाचं करायचं. नाही नाही आई जोक. ओके. किती आहे? 58. परत रिचेक करा. पाठी दवा. माझं कमीच आहे. मी फक्त दिसतंय असं. नाही ना तुमचं, नाही मला पण माहिती आहे ना तुम्ही कमीच आहे. हे काय? 58.15. हां. ठीक आहे. माझं बरोबर आहे ना? मम्मी बरोबर आहे. करायचं का? बघा आधी जेवण. आधी माझं किती झालेलं? 58.15. काजल तुझं किती? 52.65. लक्षात ठेव. किती करायचं आपल्याला? 58, 15 माझं. आणि माझं किती असायला पाहिजे ॲक्च्युली? तुमचं हाईट वेट बघूया आपण तुमचं कमी आणि नंतर आहे. डिसाईड करूया. कमी आहे ना? माझं आधी जास्त होतं. मी कमी केलं खाणं. मांस मटण बंद केलं ना, मग माझं या. बरोबर झालं. चलो खाओ ये बासमती. ते अभी तुमचं सब नाही. चालू रखो. ते मच्छी मटण बंद केलं. तुम्ही घ्या. आता जास्त होतं. थोडं थोडं द्या. वजन किती वाढवायचं हा, आपल्याला? बस. किती नाही, वाढवायचं? बरोबर आहे ना. आता आहे बापरे, एवढा वाट लागली. तुला पाहिजे? या पाहिजे. आहे. तिला कमी माहिती. करायला बघते वजन आणि आता वाट लागली. संध्याकाळी भाजीत वजन नाही वाढत तर हेल्दी राहील. संध्याकाळी चपात्या खाऊया. असं म्हणजे. तुम्हाला का? आज पार्टीसारखं वाटतं ना, किती वर्षानंतर मम्मी असं वरती आणि खाल्लं. नाही तर आम्ही चायनीज असं रेग्युलरली बनवत नाही. कोणाच्या डिमांडवर बनवलंय? माझ्या. काजल चला वरती. आमची सासूबाई चालली वरती. मम्मी बोल, मम्मी. आई, आमची आई चालली वरती. आई थांब काजल, मला पहिलं जाऊ दे. आई वरती चालल्या. अजून कोणाचा? तेव्हा इथे बनवला ना, मग चांगलं व्हाय ना. पहिलं होतं इथे काढलेलं ना. कॉन्सेप्ट काय? रेड अँड व्हाईट. बसा बसा. तू अजून कोण बसलेला नाही, बसा. स्पेशल बसा मॅडम. हा डे ओढू शकतो ना तो. हा. हा पूर्ण एवढा मोठा होतो, एवढापर्यंत होतो. इकडे ग्रिल लावायची आहे ना. ग्रिल लावायची आहे. ग्रिल लावायची आहे. पहिली होती काढलेली ना. म्हणजे दरवाजा पहिलाच होता. बाकी सर्व इंटिरियर करायचं तिकडे अजून. हटकन ठेवलेली आहे. तो नको बघू आधी. बघायचं का बघा. दाखवायला काय. लाईटी लाव. दोन्ही लाईटी लाव. हा. हे सर्व अजून अरेंज करायचं आहे. ते बेसिंग लावला का? बेसिन कालात लावलं. हे बाथरूम मध्ये हे आता सफेद सिमेंट लावलंय ना. ते सुकल्यावर आपण नंतर साफ करायचं. झालं.
कलर मॅच होते. कलर आम्हीच केला. हो ना. टीसी पाठवून देणार भाडी बघ होती ना त्यांना यायला मग ते तुम्हाला थोडं असं पुसून घ्यावं लागेल ना ते काढून. हां ते पुसायचं आहे. होय काजल ते उचल. मग सारखं तिथे नको जायला एवढं हां नाही. तुला आवडतात ना अजून ते बघ ते कॅटलवेल तिकडे आहेत. म्हणजे आहे ना, आंघोळीचं. हे लेडर आहेत धावायचे असतात ना ते आमच्या काजलला असे फिटनेसचे आवडतात ना. किती मिळतं तसं? हां किती पॅक्स आहेत ते? 30 किलो. एक पर्दा बंद इधर कोई आने का. काय काजल कसं वाटलं रूम रेड अँड व्हाईट. आता इकडे जे काय येणार ना ते रेड अँड व्हाईट फक्त हे सोफा सोडून. बसा मॅडम बसा तुमच्यासाठी खास. मला एक मिनिट द्या. एकच बोला त्यांना पण. रात्रीच आपण बसू शकतो कधी पण बसू शकतो इकडे ना. बसा मॅडम बसा. काय ह्याच्यात सर्व लावायचं आपल्याला अजून. पण जे काय असणार ते ऑलमोस्ट कलर हे पाहिजे ना मॅचिंगमध्ये पाहिजे सर्व. इकडे आपल्याला हे पण लावायचं कार्पेट. आणि इथे आमची आई बघा काय करते. आई आई आईला लागली गाई. आई मम्मी आई आणि मम्मी आणि काजलसाठी गिफ्ट आहे मम्मी. काजलसाठी काजलला बाहेर न्यायच्या अगोदर काजल तिकडे चल ना जरा बेडवरती म्हणजे हातात काहीतरी गिफ्ट आहे तुझ्यासाठी. हा अरे बसा. नॉर्मल गिफ्ट आहे पण गिफ्ट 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 असतं ना मम्मी. समज काजल समजली असेल काय ते. काय ते मी दाखव. धागा कशासाठी. काळा धागा नजर नाही लगे. ट्युटोरियल ट्युटोरियल. करते बांधते लिपस्टिक कशी लावायची. कोणाचीच नजर लागत नाही पण आपले आपण अरे वा. बांधायचं आहे ना. सूट होते ड्रेस तरी बघा. आता कन्फ्यूज होणार कोण कोण कोणाची आई समजणार नाही इकडे आता. हा काजल. आई नंबर 1 आई नंबर 2. अच्छा तू पण आई. नाही पायात बांधते तिच्या. चल ते कसं हाई करतात मम्मी दाखव. जाडजूड ते करतात ना. विणायचं नाही हे बारीक नाही हा जाड आहे ना. हा बारीक पाहिजे का विनायला. विणायला तो बारीक लागतो. धर काजल पाणी पी. हा जाड आहे ना. अरे वा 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 देखो देखो सासू. बघा नाही नाही नाही, थांब तू तिकडे वरती बस वरती बस. हा डावा आहे ना हा फियांसे. डावा पाय आहे ना हा बरोबर आहे. लेफ्ट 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 ला. डाव्यामध्येच बनतं. अरे वा नजर लागणार. नजर नाही लागे. नजर लागणारच कोणाची आपलीच माणसं आहे सर्व. बाजीत लागेल. हे कशासाठी बांधते पप्पूची नजर लागू नये म्हणून बांधते. हा काय. हो बाय. चला आता कुठे जातो आपण. थोडी शॉपिंगला थोडं फिरवून आणते. आपलं मार्केट दाखवूया. अशी मी माझ्या आईच्या वेण्या घालायची. म्हणजे आईला तशीच करायची 2 वेळा घालून. काजलचे केस किती किती लांब आहेत. तू गळ्यात घालतेस आहे नेकलेस. गळ्यात तरी घाल पाहिजे. घाल. घालते काय पप्पू. यस खुल जा. आवाज नाही आला स्लो आला. खुल जा. सिम सिम. सेम. कोणता सिम. माझं एअरटेल नंबर काय नंबर. नाही नव्हते ना. तिला घाल आता तात्पुरती घाल काय ते. नको. ठीक आहे. केसाला लावायचं. तिला आता तरी आता तू असे बांधलेस ना त्याच्यावर असं लावायचं. लाव लाव काजल लाव लाव ना. मॅच होईल तुझ्या ह्याला मॅच होतंय बघ. तो लावा बरोबर तिला. हा, लावलं थांब. नाही. असं अडकवायचं हे. हे काय, हे त्याच्यामध्ये लावायचं. घालायचं. आता घालायचंय का तुला. घाला घाला छान वाटेल. हा घाला. अरे सर्व रेडीच राहायचं तू काजल. अगं बाई माझी. हे बांधलंय ना. हा असं अरे जरा वा. वर- सूट हे वर होते. आलंय जरा. चालेल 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 बस आहे. चालेल. हे हा जरा खाली हे घे. खाली घाला पाहिजे.
जरा खाली हा, घेऊन मग इथे. आणि हे काय हे ते पाठवून कसं दिसेल ना. थांब, आता हे तिच्या खाली गळ्यात गेलं, घाला हे तिथे. खाली गेलं तर गळ्यात आहे ना ते गळ्यात ते गळ्यातलं देते सांग तिला कोणतं पाहिजे. आता तर छोटा लागेल ना. हा, तर एकदम सिम्पल असं काहीतरी चैन सारखं असं. का तो आणू बॉक्सवाला? नाही नाही ताई, इकडे तर जायचंय. घडी घाल. अरे नो काय? मोठे आहेत मोठे आहेत ते. जाऊ रे चालेल. असू दे. तसे साडीवर चालेल. हा, साडीवर बरोबर होत नाही. आय शाबास. घाल घाल नाही घाल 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 नाही अरे घाल. अहो नको, खूप नको, नको. मोठा आहे. मोठं आहे मला. नको म्हणजे हे सिल्वर आहे ना आणि हे हे golden गोल्डन आहे. आहे. वेगळं जाऊ दे, वाटतंय. चालेल, तेव्हा. असू दे, हे ओढणी ते नाही. साडीवर नंतर असं घाला. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आपला नमस्ते राहिला होता ना, आणि आता तुम्ही व्हिडिओ बघितलात ना, तर काजल आणि त्यांची मम्मी आलेली आहेत. आम्ही आता शॉपिंग करून पण आलेलो आहे, त्यांच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. म्हणजे तुम्हाला दिसेल की मी एंगेजमेंटमध्ये काय घालणार आहे ते तुम्हाला दिसणार आहे, आणि काजलसाठी पण काय घेतलं आहे तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये दिसणारच. आता हे दोघं आले आहेत, आता त्यांची बहीण आणि त्यांचे जिजू पण येणार आहेत पाठवून. अजून तुमच्या आम्ही कमेंट्स सर्व वाचलेले आहेत. कमेंट्स वाचून तुमच्या सर्व म्हणजे कमेंटमध्ये जे जे क्वेश्चन्स विचारले होते काजलबद्दल इन्फॉर्मेशन, रिलेटेड इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये सर्व देणार आहोत. आता म्हणजे आम्ही एकत्र बसू आणि तुम्हाला सर्व सांगू. आता ह्याच्यानंतर आम्ही काय रात्री डिनर केलं ते पण पहा, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. पप्पू मंडळ पण आहे. तुम्ही या ना. मला कंटाळा येतच नाही. चांगली. चला, आज काजलच्या आवडीची भाजी आहे. पंजाबच्या अंड्याची भाजी. कोणती भाजी? कोणती आवडीची भाजी? कारल्याची. आणि तर ते भोपळा दिदी, भोपळा ते पण थोडी आवडीची भाजी. खाऊन दाखवा, फेवरेट भाजी. खाऊन दाखवा. बाहेरी आवडीची. छान आहे. मग खा अजून. काय ती आता छान झालेत ना. कडू नाही लागत ना. मला तर कडू पण दिलं तरी मी काय. आता काय? हा, कडू तुम्हाला लागतात. तुम्हाला कारल्याची भाजी आवडते ना? आज आमच्या राईस प्लेटमध्ये काय काय दाखव काजल? कांद्याची भाजी, शेंगाची भाजी, चपाती, उलट सगळ्या भाज्या भोपळ्याची हेल्दी भाजी, आहे आज. लोणचं उलट इतर भाज्या हल्दी आहेत आपल्या, है ना? वरण नाही आणि दाखवलं. वरण सुद्धा आहे. आणि वरण पण आहे, आणि आणि शेंगाच्या भाजी आणि भात पण आहे, भात. भात पण आहे. आणि मी दुपारी बनवलेला काय काय खाल्ल्याशिवाय कसं करणार. नूडल आणि फ्राईड राईस. फ्राईड राईस. तुला काय आवडतं, नूडल का फ्राईड राईस? फ्राईड राईस मग हे फ्राईड राईस नंतर आणि तवा खायचं. उद्या आवडीचा आज